हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर इथे आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत। इथे मी अर्धा किलो साबुदाणा, साधारण अर्धा किलो असेल, हा मी रात्री भिजत घालून घेतला होता। तर आता मी त्याच्यामध्ये 2-4 बटाटे उकडून त्याच्यात असं छान मिक्स करून घेतलेला आहे। साबुदाण्यामध्ये, ओल्या साबुदाण्यामध्येच, भिजलेल्या साबुदाण्यामध्ये बटाटे आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे 1 वाटी, आणि बटाटे 3-4 उकडून त्याच्यात छान असं मॅश करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने ते बघू शकता। तिखट आपल्या आवडीनुसार तिखट आपण टाकायचं आहे। मी ते 1.5 चमचा टाकलेला आहे, आणि मीठ 1 चमचा, मीठ आवश्यकतेनुसार टाकू शकता। तर आता आपण याचे साबुदाणा वडा बनवणार आहोत। इथे बघू शकता, हे असं आपण थोडंसं पीठ घेऊन हातावर असे गोल बनवून घ्यायचे पद्धतीने। इथे बघू शकता, अशा आपण बनवून घेतलेले आहे साबुदाणा वडे। सर्व एकत्र आपण आधी हे बनवून घ्यायचे वडे, नंतर आपण कढईमध्ये असे तळून घ्यायचे। इथे बघू शकता, खमंग असे तळून घ्यायचे, 2-2, 3-3 टाकून आपल्या अंदाजानुसार। असे छान आपले साबुदाणा वडा तयार होतो। अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की साबुदाणा वडा करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। त्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त रहा।